नमस्ते. आज आपण वांग्याची भजी बनवूया. त्यासाठी आपण ही 2 वांगे घेतलेली आहे काटेरी, 1 वाटी बेसन, चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद, थोडासा ओवा घेतलेला आहे, हिरवा मिरचीची पेस्ट आणि तळण्यासाठी तेल. बॅटर बनवून घेऊया. एका बाउलमध्ये बेसन घेऊया. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊया. ह्याचं छानसं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही. ह्याच्या गुठल्या आपल्याला पूर्ण मोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही हे पाहू शकता. हे एकदम स्मूथचं बॅटर झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ, थोडीशी चिमूटभर हळद आणि थोडीशी हिरव्या मिरचीची पेस्ट मिक्स करून घेऊया. हे आपण एका साईडला ठेवूया आणि वांग्याची स्लाइस करून घेऊया. आपण वांग्याची एकदम बारीक पातळ अशी स्लाइस करून घेऊया. तुम्ही पाहू शकता. याप्रमाणे आपल्याला एकदम पातळ अशी स्लाइस काढायची आहे. एक कापून झालेली आहे. आपण याला पाण्यात ठेवूया, धुवून घेऊया. ह्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे पूर्ण. आता आपण ह्याला मीठ लावून घेऊया, थोडीशी हळद, हिरवा मिरचीची पेस्ट आणि ओवा. ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण चेक करून घेऊया. थोडंसं बेसन घ्यायचं आणि असं टाकायचं. हे पटकन असं वरती आलं की समजायचं तेल गरम झालेलं आहे. वांग्याची स्लाइस अशी बेसनमध्ये हे करायचे आणि तेलात सोडायचे. असे आपण सोडून घ्यायचे अलगद. दोन मिनिटांनी आपल्याला ही अशी पलटी मारून घ्यायची अलगदपणाने. आपली भजी झालेली आहे. आपण हिला काढून घेऊया. आपण दुसरी भजी सोडून घेऊया. या प्रकारे आपण सर्व भजी तळून घ्यायची आहे कुरकुरीत. अरे आपली गरमागरम वांगा भजी. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि आपल्या मालवणी फेमस कट्ट्याला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.